नमस्ते. श्री पूर्णानंदाय नमः. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे ನೇರ प्रसार कार्यक्रम योगा प्रतिबिंब हे वीक्षण करत असते सगळे वीक्षकांचं प्रीतीपूर्वक स्वागत करीत असा. तुम्हा सगळ्यांस ಗೊತ್ತು असले बरी कुडाल देशस्थ आद्यगौड ब्राह्मण समाजाचे विशेष होऊन प्रतिभे नाहीतर साधने केल्यास गुरुतिसवून त्यांचे एक आमच्या समाजाचा परिचय करवत एक कार्यक्रमात प्रतिबिंब. आमच्या समाजात बदल क्षेत्रांत बदल रीतीर वैद्यकीय असंदे राजकीय शैक्षणिक क्षेत्रांत साधने केले मस्त जन असत. आज आमच्या मधी एक असले एक दंपती असत तिने योगांत विशेष होऊन साधने करून नॅशनल इंटरनॅशनल लेवलांत योगा ट्रेनर होऊन असत. त्यास आम्ही एक स्वागत करूया. आमच्या इधर असत दीपक नाईक आणि श्वेता नाईक. तुम्हा ह्या कार्यक्रमाचं प्रीतीपूर्वक स्वागत करीत असा. आम्ही आज ह्यांचे एक किरू परिचय करून घेऊया. दीपक नायक हिनी नानाडी वासुदेव नायक आणि विजय नायक यांचे दंपतीचा पुत्र. हिनी बाल्य आणि यांचे शिक्षण पूर्ण मुंबईत होता. त्यापर्यंत हिनी योगा इन्स्टिट्यूट ऑफ मुंबई इथे योगांत विशेष परिणती घेऊन त्यापर्यंत तंतुत पुढे जाऊन असे योगा काउन्सिलर साऊंड थेरपिस्ट आणि स्पेशलाइज्ड इन मेडिटेशन करून होऊन असत. आणि एक आमच्या वाटा असते त्यांचे बायल श्वेता नायक हिनी पणरमजल सर्वोत्तम भट आणि संध्या प्रभू यांच्या पुत्री तसंच कट्टणीगे संजीव भटांच्या नात हिनी यांच्या शिक्षण पूरा गावांचत म्हटल्यार विवेकानंद कॉलेजिंत BA करून त्यापर्यंत MBA करून त्यापर्यंत ಹೊಡಿಕ್ जाल्यापर्यंत बॉम्बे जातात. तेही हिनी ಕೂಡ योगा इन्स्टिट्यूशन अंत विशेष परिणती घेऊन ॲज ए योगा ट्रेनर सर्टिफाईड नॅशनल आणि इंटरनॅशनल योगा ट्रेनर होऊन मस्त सेलिब्रिटीज याच पर ट्रेन करून असतात. आज आम्ही यांच्या ಬಗ್ಗೆ योगाच्या ಬಗ್ಗೆ योगा कोण करवात कशी मिगे योगाच्या ಬಗ್ಗೆ मस्त विचार यांच्या लगे बोलूया असा. आता आम्ही यांच्या लगे एक विचारूया. दीपक तुम्ही एक ह्या योगा फील्डास येवे जाल्यार तुम्हास मोटिवेशन म्हण कोणतरी असता ते कोण म्हण सांगवत आहे. गुड इव्हनिंग. फर्स्ट मी सॉरी सांगता मी एक्सप्लेन करताना मी आमची भाषा हिंदी आणि इंग्लिश मिक्स करतात बिकॉज माय अपब्रिंगिंग मी मुंबईत पुरा माझे एड्युकेशन जायला असा आणि बोलताना मला क्षमा करा मी मिक्स झालेलं लँग्वेजेस. माझे फर्स्ट मोटिवेशन असा मी 2008 अंत एक मूवी बघितलं सिक्रेट म्हणून. त्या मूवी बघताना मला कळलं दॅट कंट्रोल ऑफ थॉट्स इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. इफ आय वॉन्ट टू डेव्हलप अ ब्राईट फ्युचर अ व्हेरी गुड हेल्थ आय नीड टू बी फोकस हवा आहे, पेशन्स हवा आहे आणि क्लॅरिटी ऑफ थॉट्स कंट्रोल हवा आहे थॉट्स अंत. त्या माझे फर्स्ट मोटिवेशन होतं द सिक्रेट मूवी. त्याच्यापर्यंत मी योगा इन्स्टिट्यूट गेला मुंबईत. माझ्या घरसून योगा इन्स्टिट्यूट भारी लग्गी. आय एम व्हेरी लकी. मी थंय गेलो आणि मी थंय जाऊन एक कॅम्प केलो 7 days हेल्थ कॅम्प म्हणून. त्या करव्याच्या पर्यंत माझे कम्प्लिटली चेंज झाला. माझे फोकस, माझे पेशन्स, माझे नीज, एन्झायटी म्हणजे मस्त होण्यात आला, रेस्टलेसनेस होण्यात आला. मला मस्त कॉन्फिडन्स आला एक्सप्रेस करवले. त्या मी इतके बेनिफिट्स गेन केलो त्या 7 days हेल्थ कॅम्पंत. मला मी मोटिवेशन आलं मला यात हवं आहे फ्युचरनं जाऊन. अगर मी वेन आय एम 40-45 मला यात मला प्रॅक्टिस करवानी एक्सपर्टीज मला हवं म्हणून मी इंतून मी जॉईन झालो. बरं खुशी झालं. श्वेता तुम्ही एक गावांत असो नो त्यापर्यंत ಹೊಡಿಕೊಂಡು बॉम्बे गेलो तरी जाऊन तुम्हास काय ते मोटिवेशन म्हणून सांगवत आहे योगांत योगा करूया. माझे मोटिवेशन म्हटलं दीपक म्हणत सांगवत की त्या म्हटलं त्याच्या पेशन्स लेवल पुरा बघून मला म्हटलं इतकं पेशन्स कसं आहे पॉसिबल. एक काहीतरी असं सांगितलं त्याला कोप येत नाही तो हां कोण उगीत एक सायलेंट होऊन एक पेशन्स लेवल मस्त यायला होतं. सो त्या बघून मला खुशी झाली. मी गे यो सकाळी केलं पुरणच योगा शिकवूया म्हणून एक स्टुडिओ आणि इन्स्टिट्यूट जायत होतो. सो त्यादा मी प्रॅक्टिस करूया म्हणून जायत होतं शेवट. सो थंय जनांचे मला फ्रेंड्स झाली त्यांचे एक्सपिरियन्स त्या पुरा विचार नव्हताना खुशी झाली मला. योगांत एक पेशन्स लेवल मी मस्त बेनिफिट्स असा योगा करवायचे आणि तर म्हणून एक कळलं मला. सो त्यापर्यंत दीपकला सांगितलं की मला योगा टीचर हवं म्हणून एक मन असा म्हणून सांगितलं. तसे दीपकन सांगितलं ओके तसं तर मी योगा इन्स्टिट्यूट शिकलो. सो तू थंय जाऊन टीचर ट्रेनिंग कोर्स करवतो मी तू टीचिंग करवतो म्हणून सांगितलं. सो तसे होऊन मी योगा इन्स्टिट्यूट जाऊन एक 2 yearsचा कोर्स पुरा असा. सो त्या पुरा कंप्लीट केलं मी. सो तसे होऊन मी ह्यात फील्डांत मी आयलो.
तसं दीपक आता आम्हास तुम्ही ह्या योगा हिंतो तसे प्रोफेशन म्हणून घेऊन असो तुम्हाला ह्या योगा शिकूया किती वर्ष हवं होता म्हणजे तुम्ही एक किती वर्ष धरसो ह्या फिल्डांत शिकवित असो म्हणून सांगवा त्या सी मी ॲज अ प्रॅक्टिशनर सुरू केलं मला एक 1 year लागलं ॲज फॉर द सेल्फ. त्याच्यापर्यंत मला इंटरेस्ट झाला की मी आता एक टीचर मला आता बनवायचा की योगा इन्स्टिट्यूट TTC म्हणे कोर्स असा 7 months TTC त्या मी केलं आणि त्याच्यापर्यंत त्या TTC मी 2 years समा पुरा मी आणि शिकलो इन डेप्थ जाऊन एव्हरी सब्जेक्ट वाचलो. मेडिटेशनचं कसं आहे ट्रेनिंग होता, प्राणायामचं कसं ट्रेनिंग होता, डाएटचं कसं ट्रेनिंग होतं, आसनाचं स्पेशलायझेशन ते पुरा शिकलो. सो मला शिकवले 2 years समाज आला आणि at the same time the Yoga Institute Mumbai gave me an opportunity thanks to Hansaji and Dr. Jayadev who gave me an opportunity to teach at the Yoga Institute. So around more than 10 years मी आता शिकवत असं. So that's my experience of teaching. 10 years and learning experience it was 2 years. योगा इन्स्टिट्यूट मुंबईत मस्त ओल्ड इन्स्टिट्यूट आहे 100 years मी वाचले सा. तुम्ही किती वर्ष धरसो किती वर्ष एक शिकलो मी किती वर्ष धरसो शिकवित असो असे ट्रेनर. हां मी आफ्टर मॅरेज योगा शिकवलं त्याच्या आधी मला मी काय योगाचे हेंतू काय मला तिथे गत नाही ते आफ्टर मॅरेज तर मुंबई गेल्यापर्यंत इमिडिएटली मी प्रॅक्टिस करवे म्हणून छोटं जायत होतं तसं मी एक ऑलमोस्ट एक 5-6 years झाले. सो 5 years 2 years मला टीचर ट्रेनिंग कोर्स करवे झाले त्यापर्यंत मी टीचिंग करवे फील्ड अंत आयलो. सो ऑलमोस्ट एक 4 to 5 years मी आता शिकवतो सर इयर्स शिकवतो सर. तुम्ही आता बदल जनास पूर योगा शिकवतो ह्या पुरा तुम्हास लाईफांत योगांत काहीतरी बेनिफिट झालेच आहे रिअल नो. द फर्स्ट बेनिफिट इज दॅट एन्झायटी एक फिअर असतं फ्युचरचं फायनान्सचं हेल्थचं मस्त भय लागतं समा होईत आहे नाही आहे कसं होईत माझे फ्युचर लाईफ फायनान्सेस मॅनेज होईत आहे हेल्थ गोड खाल्ल्यावर कसं लावतं माझ्या फॅमिलीच्या माझ्या ते एक फिअर मस्त उत्ते अगदी मला त्या मला मस्त होण्यात आलं आणि कॉन्फिडन्स लेवल नाही उत्तर एकतर माझे डॅडी मस्त कॉन्फिडंट आहे. मी ऑलवेज आय थॉट की हाऊ इज ही सो कॉन्फिडंट मला तसं करवायचं त्या कॉन्फिडन्स मला यायला योगांत. त्याच्यापर्यंत माझ्या क्रिएटिव्हिटी रिस्क टेकिंग एबिलिटी असता की मला अच्छा या करूया बघ्या कसा होता ट्राय करतो मी त्या ट्राय करवायच्या रिस्क घ्यायच्या आहे कॉन्फिडन्स आणि त्या माझे इम्प्रूव्ह झालं. मी गे ऑल्सो माय कम्युनिकेशन स्किल्स त्या माझे नाही उत्तर अगदी हाऊ टू कम्युनिकेट प्रॉपरली हाऊ टू स्पीक इन इंग्लिश क्लिअरली फ्लुएंटली त्या पुरा योगा प्रॅक्टिसनं मला गावला सर मला मस्त बेनिफिट गावला सर. मग टॉप 3 कम्युनिकेशन स्किल्स लॅक ऑफ क्लॅरिटी पेशन्स रिस्क टेकिंग एबिलिटी या पुरा ॲटिट्यूड मला योगा इन्स्टिट्यूट आणि योगा थिअरीत मला गावला सर. ह्यांचं कॉन्फिडन्स लेवल पुरा मस्त हाय झालं सर काही तुम्हास काय ते बेनिफिट गावले सर श्वेता. मला काइंड ऑफ कॉन्फिडन्स या ऑफकोर्स म्हटल्यार एक त्या टीचिंग फिल्डान जावन वतना कॉन्फिडन्स हवेत होता सो ते ऑफकोर्स चड जालें सा. आणि पेशन्स लेवल मेनली सांगू तर मी ॲक्च्युली योगा शिकवे गेलो तर पेशन्स लेवल चड करवायटी सो त्या माझे मस्त इम्प्रूवमेंट जालें सा. अँड त्या मेंटली म्हणून सांगतो फिजिकली मी मस्त फिट जालो सर. आधी म्हटल्यार एक चिके चलोन होंदे एक चिके म्हटल्यार किचनात मस्त काम केल्यार टायर्डनेस होचे पुरे चड होतोय. सो आसन प्रॅक्टिस करून एक तर प्रॅक्टिस केल्या उपरांत टायर्डनेस उणे जाले आता फुल डे मी एक एनर्जेटिक फील करतो योगान तितके प्रॅक्टिस केल्या उपरांत. सो या फिजिकली अँड मेंटली दोन विशयांत मस्त बेनिफिट गावले सर. तुम्ही आता फिजिकली म्हणून सांगितलं आता मस्त जन आता आमच्या पुरा समाजात कसे म्हटलं क्वेश्चन म्हटल्यार वेट रिडक्शन पुरा जन ओबेसिटी ह्या पुरा प्रॉब्लेम असता योगा ते मुखांतर आम्ही आमचे वेट रिड्यूस करूया होताय त्याच्या ಬಗ್ಗೆ श्वेता सांगवा ते. हां वेट रिडक्शन करवे होता बट तेन तू 2 ऑप्शन म्हणून सांगत ಕೆಲವೊಂದು फास्ट वेट रिडक्शन हवे सो त्यांस ते आसन करून वेट रिडक्शन करवे होता बट किती तुम्ही फास्ट वेट रिडक्शन करतावे तितकत ते मग तेन वेट गेन व्हायचे चान्स असता किती म्हणता तुम्ही खाली एकच टॉपिकवर फोकस देता सो वेट रिडक्शन अँड आसन तिकेत बट हें तू डीप दावे तर तुमस म्हटल्यार एक लाईफस्टाईल मेंटेन करवे त्यात वेट मेंटेन करवे मग तेन वेट पाठी यावे नाही कामा असे पुरं असता ने. सो तेदवा काय ते करो म्हटल्यार तुम्ही फुडाच्या वर मस्त इम्पॉर्टन्स देवा होता म्हटल्यार तुम्ही किती फूड खात असो म्हटल्यार केलाव जन 4 times चड फूड खातात घडी घडी जावन खातात तसे पुरो त्या पुरो चिके अवॉइड करावे होता जस्ट 4 time मील म्हणून सांगतो की त्यांना ब्रेकफास्ट लंच आणि इव्हनिंग लाईट स्नॅक
मी एक रातीचे डिनर त्या फूड पार्ट जाले मी तुमचे स्लीप त्या एक इम्पॉर्टंट होता वेट रिडक्शन तुम्ही बघताना तुम्ही किती मेंटली रिलॅक्स असो सो स्लीप काय तर होता म्हटलं आतांचे बिझी शेड्यूल लाईफांत सगळ्यांचे स्लीप उणे असता लाईक एक 4 hours 11-12 सरचिके जाग असतात सो त्या पुरा एक चिके उन्या कराव्या म्हटल्यार एक 8 hours 8 to 7 hours इकते स्लीप हवेत कित्यातल्या बॉडीज रिलॅक्सेशन तिकत्यात इम्पॉर्टंट असतात तुम्ही किती ऍक्टिव्हिटी करता डेली लाईफान तिकत्यात तुम्हाला रिलॅक्सेशन हवे होता थर्ड थिंग फूड जाले स्लीप जाले मेगे तुम्ही किती आसन करता किती तुमचे माइंड किती तुम्ही रिलॅक्स करता मेडिटेशन ब्रीदिंग ह्या पुरा इन्क्लूड होता ह्या पुरा ಒಟ್ಟು ಸೇರೌನ್ तुम्ही एक लाईफस्टाईल एका लेवलाच हाडल्यार मात्र तुमचे वेट रिडक्शन होता अँड बॅलन्स होता आणि ते वेट रिडक्शन म्हणतो तो खाली एक स्वेटिंग करवायचे आणि मस्त एक्सरसाइज करवायचे काही मग वेट रिड्यूस होता त्या मात्र सीमित असत नाही तुमचे ओव्हरऑल लाईफस्टाईल चेंज झाले मात्र तुमचे वेट मॅनेजेबल होऊन असता तसं म्हटल्यावर तुम्ही खाली एक एक्सरसाइज आसना करवत मात्र नाही लाईफस्टाईल आहे मस्त इम्पॉर्टंट म्हणून सांगित असतं हा मेंटल रिलॅक्सेशन मस्त इम्पॉर्टंट होतं मेंटल रिलॅक्स जाल्यार बॉडी रिलॅक्स होता बॉडी रिलॅक्स जाल्यार वेट मॅनेजमेंट करवा होता नाही तर मस्त डिफिकल्ट होता मॅनेज करवा वेट्स ओके दीपक तुम्ही आता ह्या वेट आता जाल्या आता नेक्स्ट मेन आता जनंत एद्रस असो ते डायबिटीस BP असले प्रॉब्लम हेंतु योगा काहीतरी हेल्प होता है मास योगा तुमचे मेडिटेशन हेंतु मास काहीतरी हेल्प होता है कंट्रोल करवे मला एवढाच असा आमचे गुरु डॉक्टर जयदेव एक लाईन सांगितला त्याने दॅट कम्प्लिटली चेंज द वे आय लुक्ड ॲट योगा ही सेड योगा इज डिसिप्लिन अँड दॅट इज एक्झॅक्टली वॉट इट इज रिक्वायर्ड फॉर टू हील द डिझीजेस मतलब डिजीज हील करवे डायबिटीज ब्लड प्रेशर मायग्रेन डायजेस्टिव्ह डिसऑर्डर्स PCOD येता इतके कॉमन झालं असा आणि सगळ्यांचं असं असा की मी योगा केल्यावर मला समा होता मात्र योगा तर एक वर्ड सगळ्यांचं ते असतं की मला आसन कशाला करू मी या डिजीज ट्रीट करवेले त्या खाली आसन करून ट्रीट होईना आता फॉर द सिवियर द क्रॉनिक द डिजीजेस ओके आपको सबसे पहले आपका डाइट को चेंज करना जरूरी है बिकॉज दैट योगा जब हम कहते हैं तो डाइट इज अ पार्ट इन योगा सो वेरी इंपॉर्टेंट फर्स्ट स्टेप इज यू हैव टू चेंज योर डाइट एंड डॉक्टर जयदेव सेड कि डाइट अगर आप ठीक करोगे डाइट समा केल्यार 70% द बॉडी स्टार्ट्स टू रिपेयर 70% सो दैट इज नंबर 1 सेकंड इज योर लाईफस्टाईल तुम्ही किती घंटे उठता हो किती घंटे जेवता हो तुमच्या टाइम गॅप किती असा ब्रेकफास्ट लंच हाय टी त्याचे डिनर त्याच्यापर्यंत त्या टायमिंग कसं असा तुम्ही किती श्वेता सांगितलं स्लीप इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट मेंटल रिलॅक्सेशन असाय त्या किती असा त्या सेकंड पार्ट असा लाईफस्टाईल इज सेकंड फर्स्ट इज दॅट त्याच्यापर्यंत योगा आसनास कशाला मला करव्या त्याचे प्राणायाम करवे ब्रीदिंग प्रॉपरली रिदमॅटिक ब्रीदिंग व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट त्या समा करव्या रेग्युलरली करव्या त्याच्यापर्यंत ॲटिट्यूड हाऊ पॉझिटिव्ह यू आर तुमच्या फेथ किती असा तुमच्यावर कि I can heal whatever is happening, whatever disease I have, I can heal it. That faith, that confidence हवा या पूरा असल्यार definitely there is a very you can heal anything. Disease heal होगा ही होगा. It is very much possible that you can heal diseases like blood pressure, like diabetes, like asthma, like migraine, like PCOD. But ये सारे steps को आपको regularly follow करना है discipline के साथ. अगर ये पांचों चीज follow करोगे then yes definitely there is you can heal any disease आता श्वेता आता योगा आता प्रत्येक योगा करवे म्हणून असता टाइम गावत नाही आता ಕೆಲವು ಜನ असतात तुम्ही बेस्ट टाइम योगा करवे कहिले मिगे एक आम्ही एक सकाळी ब्रेकफास्ट नाही तर जेवण पर करीत असतं त्या टाइमवर आम्हाला किती टाइम गॅप हवे मग त्या ಬಗ್ಗೆ एक सांगते हा योगांत बेस्ट टाइम म्हणून तसे काय नाही म्हटल्यार योगा म्हटल्यार एक 24/7 म्हटल्यार तुमचे डेली तुमच्या लाईफान काय ते रुटीन्स असतात त्या पुरा इन्क्लूड होता योगा म्हटलं त्यात लाईक तुमचे फूड होऊन दे स्लीप होऊन दे लाईफस्टाईल होऊन दे सो त्या पुरा एक इन्क्लूड केल्यार योगा म्हणून सांगतो 24/7 प्रॅक्टिस या सो आसन आता मी आसन ಬಗ್ಗೆ बोलायचे ಮುಂದल्यार आसन एक पार्ट ऑफ योगा ओके तर योगा म्हटलं खाली आसन मात्र नाही मी आधी सांगितलं बरी यांत फूड आणि ब्रीदिंग मेडिटेशन आसन एक त्या पुरा येता
सो आसन केदो प्रॅक्टिस करूत म्हटल्यार सकाळी केलांस बॉडी मस्त स्टिफ असते सो त्या टायमार तेणी खाली एक लाईट एक्सरसाइज केल्यार लायक मिगे फूड एक 2 hours गॅप हवे होता फूड खाल्ल्या उपरांत त्या डायजेशन व्हायची टाइम घेता सो त्यासाठी 2 hours गॅप हवे होता फूड अँड बिटवीन आसन अँड लंच करवेच्यान आधी तुम्ही तुमचे योगा कंप्लीट केल्यार ते एक बेस्ट टाइम म्हणून सांगत मिगे एक इवनिंग टाइम एक बेस्ट पुरा तुमचे काम पुरा जाल्यापर्यंत इवनिंग फ्री गावता सो तेदा तुम्ही योगा करवत बिफोर द डिनर सो त्या एक टाइम बेस्ट म्हणून सांगत तसंच आता आम्ही एक आम्हाला टाइम काढून घेऊया म्हटल्यार योगा करत जाल्यार आम्ही फायंड द टाइम म्हणून सांगता तसं हय हय दीपक आता कोविड मागीर ह्या पुराय लॉकडाऊन सिच्युएशन्स पुराय आयले त्या टायमान तुम्ही कशी मॅनेज केलो तुम्ही म्हटल्यार ऑफलायन योगा करूं वयत नाय ते पुरा ऑनलायन शिफ्ट जाले तर तुमचे योगा एक असले हे म्हटल्यार ऑफलायन म्हणत तसं होतं पुरांस ऑनलायनात तुम्ही कशी मॅनेज केलो त्या बघे एक सांगत माझे काम योगांत मी एक काउन्सिलर आय हेल्प पीपल ओवरकम एंग्जायटी फियर ऑफ फेलियर डिप्रेशन स्लीप प्रॉब्लेम्स त्या पुरा माझे मॅनेजमेंट त्या मी शिकवता आणि ॲज अ साऊंड थेरपिस्ट physical part pura Shweta handles it like it be asan weight reduction pranayam she is an expert in that posture correction so mere liye for male as from offline coming to online was a challenge because as a for counseling it was okay क्योंकि you know you're having an interaction मैं interaction कर रहा हूँ त्या माले online करवाते sound therapy which is my expert जिसमें मेरा expertise है that was challenging because मुझे पूरा sound system mics ऑडियो इंटरफेस कौन सा क्या सॉफ्टवेयर लगते हैं वो पूरा मैंने सीखा और उसी टाइम पे माले मेडिटेशन एज ए प्रैक्टिशनर मुझे बहुत यूज़फुल आया कि हाउ डू आई फोकस एंड लर्न न्यू थिंग्स मैंने पूरा उसको सीखा थैंक्स टू यूट्यूब थैंक्स टू अमेजोन पूरा माले इक्विपमेंट्स गावला ड्यूरिंग लॉकडाउन एंड आई लर्न एवरीथिंग ऑनलाइन मैंने उसको प्रैक्टिस किया एंड इट वॉज वेरी वेरी चैलेंजिंग but in the end the results were very good. I have started training corporates, personal groups. So the entire transition was challenging, but I enjoyed the entire process. It was fun actually, and now I love doing online more now. तुम्हाला जाल्यार ह्या टायप शिवाय तसं आसनास पुरा करून दाखोवं आसता आता योगा म्हटल्यार ऑनलायन ऑफलायनात डायरेक्ट इंटरेक्शन असता ऑनलायन तुम्ही करताना त्या पुरा तशी कशी तुम्ही त्या सेट जालो मला एक थोरलें चॅलेंजिंग कितें म्हटल्यार माझे फिजिकल वर्क सो मी ते पर्सनली तेंच्या लागीं नायसा मी ह्या मरे आसा म्हटल्यार लायक ऑनलायन चलीत आसा सो मला त्या टायमान तेंचे पोस्चर करेक्ट हवे त्या पुरा मला नोटीस करवा येता पोस्चर करेक्ट आसाय अलायनमेंट करेक्ट आसाय म्हणून पुरा बघवा मागीर ते फिजिकली करेक्ट करवे थंय नायसा सो ऑनलायनात आसा सो त्या मस्त मला डिफिकल्ट वयत ते तेद्वा मस्त प्रॉब्लेम्स फेस करवे जाले कितें म्हटल्यार माझे फुल पोस्चर तेंचो दिसोवे वयते लॅपटॉप मला मस्त दूर थोवे वयत ते आनी तेच्यान भितर माझे वॉयसो तेंच रीच वयत नाय ते सो तशें पुरा तेदा पुरा मला इक्विपमेंट पुरा ऑर्डर करे जाले ते एक पार्ट जाले सेकंड पार्ट म्हटल्यार मला एक प्लस पॉयंट म्हणून सांगूत कितें म्हटल्यार ह्या ऑनलायन करवेच्यान मीत पोस्चर करेक्शनच मी थंय नायत सो तशें होऊन घरचेच काहीतरी इक्विपमेंट यूज करून लायक चेअर होऊन दे या वॉल होऊन दे ते पुरा यूज करून कसे त्यांच्या बॉडी करेक्शन करवतो कसे त्यांचे अलाइनमेंट करेक्ट होऊन थोवतो आसन करताना म्हणजे एक प्लस पॉइंट एक शिकवा आमस एक हेल्पफुल जाले म्हणून सांगू तसं होऊन आता ऑनलायनच क्लास घेत आसा मी ऑनलायनच चढ क्लास असत मला आता ऑनलायनात लास्ट टाइम दीपक बोलताना सांगित होतं तुला आता नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलान ते तुम्हाला क्लायंट्स गावित असत इवन सेलिब्रिटीज बॉलिवूडचे पुरा केला गावित असत म्हणून सांगितलं होय ते पुरा ऑनलायनच करत असत आता ह्या ऑनलाईन ऑपॉर्च्युनिटी गावल्यापर्यंत मला भायरल्यान शिकवा एक ऑपॉर्च्युनिटी गावले सो दीपक आता कोविड आम्ही सांगताना कोविड पेशंट्स आता योगा आता केलो जण असतात योगा एक्सरसाइज म्हणताना एक्सरसाइज करू होत नाही केलो जण असं आता कोविड पेशंट बेड रिटर्न असतात तसे पुरा असतात तुमचे योगा मुखांतर तुम्ही मागे साऊंड ह्या पुरा सांगितलं तसे योगा मुखांतर त्यांस कशी हेल्प जाले आसा तुम्ही कोणास तरी ट्रीट केलं असावे ह्याच्या बघे एक सांगत कोणास फर्स्ट कोविड नाही कोविड झालेलं कोणाचं द फर्स्ट रिॲक्शन इज एन्झायटी भय असतो मला कशाला होतं हॉस्पिटल जावं हॉस्पिटलात बेड नाहीसा मेडिसिन काय नाहीसा त्या मस्त एक डीप फिअर मेडिसिन नाहीसा मला कशाला होता आणि त्याच्यावर मला झालं मला नॅकरांस होईत आहे माझ्या फॅमिलीस होईत आहे
एक स्नीजिंग आयल्यार एक कॉफ आयल्यार किती ते भंय आसता आनी डॅमेज जाल्यार मी कसला करता कोण मॅनेज करता ह्या पुरा काम ते फियर हुना करवेले साउंड थेरेपी इज वन ऑफ द बेस्ट टेक्निक्स दैट यू कैन अप्लाई आप प्रैक्टिस कर सकते हो त्या प्रैक्टिस करताना त्या एंग्जाइटी त्या फियर होना होता दैट इज नंबर 1 फर्स्ट ओवरकम द फियर दैट यू विल गेट इल एंड यू विल नॉट बी एबल टू पास दिस वो डर मेडिटेशन से कम होता है सेकेंडली कोविड में इन्फ्लेमेशन बढ़ता है लंग्स में एंड दैट इज इट्स अ सीरियस इशू नाउ एक होता है एंटी इन्फ्लेमेटरी टैबलेट्स आप लेते हो बट उससे ज़्यादा इंपॉर्टेंट होता है दैट आप मेंटली कितना रिलैक्स कर सकते हो मेंटल रिलैक्सेशन डायरेक्टली इम्पैक्ट्स द लेवल ऑफ इट कैन रिड्यूस एन इन्फ्लेमेशन आप जितना रिलैक्स कर सकते हो मेंटली जितना काम रह सकते हो अच्छी नींद लोगे तो आपका इन्फ्लेमेशन कम होता है एट द सेम टाइम इम्यूनिटी इज डायरेक्टली कनेक्टेड टू योर मेंटल स्टेट मतलब अगर आप बहुत रेस्टलेस हो एंग्शियस हो आपका इम्यूनिटी वीक होता है ओके डॉक्टर से दिस सो आपको समझना है इस बात को कि मैं मेंटली काम हूँ मैं पेशेंट हूँ मैं स्टेबल हूँ उससे क्या होता है आपकी इम्यूनिटी बहुत अच्छी रहती है विच हेल्प्स यू टू बीट द वायरस टू किल द वायरस तो मैंने बहुत सारे पेशेंट्स को ये मैंने किया है आई वर्कड ऑन द एंग्जाइटी लेवल आई विद साउंड थेरेपी आई हैव हेल्प देम गिव गुड क्वालिटी ऑफ स्लीप दैट इज एक्चुअली व्हाट इज साउंड थेरेपी इट रियली पुट्स यू इन अल्फा थीटा स्टेट विच इज़ वेरी रिलैक्स्ड डीप रिलैक्स स्टेट ऑफ माइंड एंड बॉडी तो इन्फ्लेमेशन कम हुआ है इम्यूनिटी इम्प्रूव हुआ है और उनका कॉन्फिडेंस इन सेल्फ दैट आई कैन ओवरकम दिस डिजीज लाइक एनी अदर डिजीज अगर हुआ है तो वो कॉन्फिडेंस डेवलप हुआ है तो मैंने काफ़ी सारे ऑनलाइन पेशेंट्स को मैंने ड्यूरिंग द कोविड टाइम हेल्प किया है एंड इट हैज़ रियली क्रिएटेड पॉझिटिव्ह रिझल्ट्स इट हैज़ हेल्प अ लॉट आता तुम्ही बोलताना एक साऊंड थेरपी ಬಗ್ಗೆ सांगितलं तुम्ही एक स्पेशलिस्ट इन साऊंड थेरपी त्याच्या ಬಗ್ಗೆ आमचे नवे कॉन्सेप्ट मतलब योग आसन मीगे आमस प्राणायाम ध्यान ह्याच्या ಬಗ್ಗೆ ಗೊತ್ತಾ साऊंड थेरपी त्या ಬಗ್ಗೆ एक चोर आमच्या वीक्षकांचं जे सांगत आहे श्योर सो मेडिटेशन म्हटल्यार कसं आहे मेडिटेशन म्हटल्यार मी ध्यान लावतो एक ऑब्जेक्टावर नाउ दैट ऑब्जेक्ट कैन बी ब्रेथ इट कैन बी मंत्र इट कैन बी जस्ट क्लोजिंग योर आईज एंड विजुअलाइजिंग गॉड इमेज ऑफ गॉड विजुअलाइजिंग चक्रास मेडिटेटिंग ऑन चक्रास बहुत सारे देर आर मेनी ऑब्जेक्ट्स टू मेडिटेट ऑन एंड वन ऑफ द ऑब्जेक्ट्स इज साउंड और साउंड प्रोड्यूस्ड बाय द सिंगिंग बोल मी सिंगिंग बोल्स टिबेटन सिंगिंग बोल्स ऑल्सो कॉल्ड एज हिमालयन सिंगिंग बोल्स त्या मी यूज करतो त्याची स्पेशालिटी असा त्या साऊंड ऐकताना माइंड मस्त फास्ट आणि एफर्टलेसली त्याचं स्पीड ओलाय कसा टू गो इन टू अ मेडिटेटिव्ह स्टेट आणि लॉन्ग पीरियड ऑफ टाइम मतलब 5 मिनट्स 10 मिनट्स नहीं 20 मिनट्स 30 मिनट्स तक मैं मेडिटेशन प्रैक्टिस आई कैन डू इट विद द हेल्प ऑफ साउंड थेरेपी और इससे बड़ी बात कि इफ एनीवन इज इन अ वेरी रेस्टलेस एंड वेरी वेरी स्ट्रेसफुल स्टेट ठीक है उनको आपको ये एक दूसरा मेडिटेशन दोगे कि चलो फोकस इन योर ब्रेथ उसको बहुत डिफिकल्ट हो जाएगा क्योंकि ऑलरेडी वो इतना स्ट्रेस में है फिजिकल पेन इतना हो रहा है सेंसेशंस इट बिकम्स मस्त कष्ट होता त्यांचं मेडिटेशन प्रॅक्टिस करवेले पण साउंड थेरेपी त्यांच करवात बेड रिडन अगर कोई है समवन इज सीरियसली इल ऑन द बेड cannot breathe properly, think properly, a lot of physical pain, especially post surgery, इतना तकलीफ होता है साउंड थेरेपी ही कैन प्रैक्टिस ठीक है बहुत मेंटल स्ट्रेस है बहुत ज़्यादा डर है या डिप्रेशन है यू हैव टू बी केयरफुल यू हैव टू कंसल्ट अ हेल्थ स्पेशलिस्ट एंड देन बट एट दैट टाइम साउंड थेरेपी कैन रियली हेल्प यू टू ओवरकम द फीलिंग्स एंड मैनेज द नेगेटिव फीलिंग्स तो साउंड के साथ वो पॉसिबल है और हमें सबको साउंड अच्छा लगता है एवरी रिलीजन हैज साउंड एज अ प्रैक्टिस ठीक है हम जब गाना सुनते हैं हमारा मूड चेंज हो जाता है साउंड डायरेक्टली इम्पैक्ट्स द इमोशनल स्टेट एंड साउंड प्रोड्यूस्ड बाय द सिंगिंग बोल्स वो आपको एक पॉजिटिव स्टेट एक न्यूट्रल स्टेट एक हेल्दी स्टेट में लेकर जाता है एंड दैट्स व्हाई आई इफ एनीवन आउट देयर ऑल द व्यूअर्स इफ यू थिंक दैट यू वांट टू प्रैक्टिस मेडिटेशन you should try sound therapy once it is really easy effortless and you will see the results in like a week's time in 2 days time you will see the positive changes in you ओके तसे आम्ही अगदी आमच्या देवळांत कुडा बेल जागेट पुरवता त्यात बेस मेन बेस त्यात श्वेता तुम्हाला आता योगा म्हटलं सेशन केलं ग्रुप असता केलं 1-to-1 असता तुमच्या प्रकार कैले लायक आता ग्रुप सेशन लायक आहे योगा करूयात जाल्यार आता ग्रुपांमध्ये सूर्यनमस्कार म्हटल्यार एक सार्वजनिक 1000 कटले जण ಒಟ್ಟು करतात त्या ಬಗ್ಗೆ काहीतरी सांगत ग्रुप लायक 1-to-1 लायक म्हणते त्यांच्यावर डिपेंड होऊन असता
बट ॲक्च्युली त्या पर्सनस कयो फिजिकल कयो पेन नाही अँड कयो डिसीज नाही म्हणून तसे पुरा काहीतरी असल्यार ते ग्रुप सेशन करवतो इज येव पडटा त्यांसो आणि मालेव कितें म्हटलं एक फ्लोर जाता त्या एक बट त्यात कोणतरी त्यांचो बॉडी पेन लाईक बॅक पेन या नी पेन असे कोणतरी आयल्यार सो तुम्हाला त्यांसो एक इंगड आसन देवे होता पुरंच त्याला आसन ह्यांस देवे होईत नाही कितें म्हटलं बॅक पेन असवेच्यान मी त्याला केला आसन करवे नवा सो तसे ते मनशा कोणास एक डिसीज आहे एक बॅक पेन आहे नाही तर बॉडीन बदल काइंड ऑफ काहीतरी पेन असल्यार ते 1-to-1 केल्यार लायक कितें म्हटल्यार मी त्याच्या अकॉर्डिंग टू त्यांचे पेन काय आसा फॉर एक्झाम्पल बॅक पेन धरी आम्ही बॅक पेनचे कोणतरी आयल्यार क्लायंट्स मी त्याला त्या बॅक पेन दाव्याच्या बरी काहीतरी हेल्पफुल होऊन एक आसन पुरं देऊन त्याला हील करवत एक सो तसे होऊन कोणतरी प्रॉब्लेम असा ते 1-to-1 केल्यार लायक आणि काही फिजिकल पुरं फिट असत म्हणून जाल्यार ते ग्रुप सेशन केल्यार भारी लायक आता तुमच्या ऑनलाईन म्हणून सांगतो न्ही आमी मस्त आता एबव 70 पुरा असतात केलाव जण तिनी पुरा ऑनलाईन केल्यार लायक आहे आणि कोणतरी आता नियरेस्ट कोणतरी योगा इन्स्ट्रक्टर तसे असल्यार लायक आहे तुमच्या प्रकार 70 प्लस 17 आता वर पुरा केलाव केलाव काय तर होतं म्हटल्यार 70-75 म्हटल्यार फिट असतात त्यांचे बॉडी पेन होऊन दे काही प्रॉब्लेम असत नाही त्या एजर या मस्त उन्या गावतात असले मनशा केलाव मात्र सो ती त्यांचा एक्सपिरियन्स असा योगाचे बघे केलाव नॉलेज असा आधी दरसून प्रॅक्टिस करीत आयले सत म्हणून जाल्यार ते अंडर ट्रेनर ओनली ऑनलाईन थ्रू करवत बट नाही तिने फर्स्ट टाइम करवायचे चड काय एक्सपिरियन्स नाही चड नॉलेज नाही म्हणून जाल्यार तिने एक लागी असुच्या स्टुडिओ लागी कोणतरी ट्रेनर असाय इन्स्ट्रक्टर असाय त्यांचे थ्रू योगा केल्यार ते लायक म्हणून सांगतो कितें म्हटलं त्या एज एक मस्त हेल्थ इश्यूज असता या बॉडी पेन काहीतरी एक प्रॉब्लेम हेल्थ असतात सो त्यादा ते एक सेफ्टीसाठी ते त्यांच्या अंडर शिकल्यार ते लायक म्हणून मी सांगतो तसं म्हटलं एज यस असं असल्यार केस 70 प्लस आधी तुम्ही पर्सनली करा मतलब ऑफलाइन वन ऑन वन करा त्यास समझ के लो कि क्या मेरे को जरूरत है ट्रेनर विल गिव यू कि आप ये करो आफ्टर दैट उसके बाद अगर आप घर जाके ऑनलाइन करते हो तो इशू नहीं है क्योंकि उसको ऑलरेडी पता है कि कितना कैसे करना है देन दी ऑनलाइन इंस्ट्रक्टर विल टेल यू कि आप ऐसे करो बट इनिशियल फेजेस में फॉर एटलीस्ट अ मंथ ऑफलाइन करना इज हाईली रिकमेंडेड आपको करना ही चाहिए ऑफलाइन मिगे आता इतक्या वर्ष जर तुम्ही 11 वर्ष जर योगा ट्रेनिंग परत असे ट्रेनर हे करीत असो साधारण तुम्ही येदलसोर एक साधारण किती जण असं ट्रेनिंग करून असावं ऑफलाइन ऑनलाइन पर्सनल ग्रुप कॉर्पोरेट मैं टीटीसी को भी स्टूडेंट्स को भी पढ़ा रहा था ये अगर मैं सब कुछ नंबर्स को काउंट करूँ तो इट इज अबाव 5,000 श्वेता तुम्ही माझे 4-5 इयर एक्सपिरियन्स मी एक मोर देन 1,500 म्हणून सांगूत लाईक ऑनलाईन ऑफलाईन ग्रुप कॉर्पोरेट क्लासेस पोर सारा आता तुम्ही मस्त विषय आम्ही योगाच्या ಬಗ್ಗೆ डिसिशन्स धरून योगा प्रॅक्टिस पूरा आम्ही केलाव डिस्कस केले आता आमचे एक वीक्षकांचं हे योगाच्या मुखांतर योगाच्या ಬಗ್ಗೆ काहीतरी एक मेसेज द्यावे असले दीपक तुम्ही काय ते मेसेज द्यावे इष्टपडतो माझे मेसेज सगळ्यांचं योगा इज नॉट जस्ट आसन प्राणायाम मेडिटेशन पॉइंट नंबर 1 डेली गिव युअर सेल्फ तुम्ही तुम्हाला हव्या 20 मिनिट्स डेली एक सिंपल आसन स्ट्रेचिंग सकाळी उठून स्ट्रेचिंग करवायचं आहे 5-10 मिनिट्स सिंपल स्पाइन स्ट्रेचिंग त्याच्यापर्यंत 5 मिनिट्स एक प्राणायाम वन प्राणायाम एनी वन प्राणायाम बहुत सारे प्राणायाम है मस्त 7 प्राणायाम एक प्राणायाम करा त्याच्यापर्यंत चूर एक ध्यान अंते बसून चूर रिलॅक्स करवाय माझे मेंटल एबिलिटी इम्प्रूव करवले चूर एक 5 मिनिट्स मेडिटेशन त्या स्टार्ट करा 20 मिनिट्स डेली त्या हव्या मस्त जना सांगतात या बोरिंग करवत नाही मी त्यांना सांगतो की तुम्ही डेली बाथ घेता ना हां ब्रश डेली करता ना त्या क्लेन्झिंग ऑफ द फिजिकल बॉडी त्याचे ॲटिट्यूड हव्या मेंटल क्लेंजिंग के लिए मेडिटेशन इज ए मेंटल क्लेंजिंग प्रोसेस उसको करो विद दैट एटीट्यूड कि बोर होगा तो भी मुझे तो नहाना तो है ही ब्रश तो करना ही तो मेडिटेशन क्यों नहीं सो लेट दैट बी एन एटीट्यूड टुवर्ड्स द प्रैक्टिस ऑफ योगा आसन प्राणायाम एंड मेडिटेशन 20 मिनट्स डेली अगर आप 20 मिनट्स डेली नहीं कर सकते हो बहुत डिफिकल्ट हो रहा है
तो माय सजेशन इज आप हफ्ते में 3 बार करो, मंडे वेडनेसडे फ्राइडे। सारे जो सेशंस होते हैं योगा सेंटर्स में ऑनलाइन ऑफलाइन, आप देखोगे हफ्ते में 3 बार होता है। देयर आर 3 टाइम्स इन अ वीक, मंडे वेडनेसडे फ्रायडे और ट्यूजडे थर्सडे सॅटर्डे। आमच्या योगा सेंटर असा योगा हाऊस मँगलोर म्हणून, तिथून आम्ही ऑनलाईन मंडे वेडनेसडे फ्रायडे करतो, आम्ही ऑफलाईन करतो ट्यूजडे थर्सडे सॅटर्डे। 1 आवर सेशन असता, त्या जॉईन करा। त्या जॉईन केल्यावर आम्ही तुम्ही बेसिक्स पुरा क्लिअर करतो, कशाला बेसिक्स आणि इम्पॉर्टंट आसनास, इम्पॉर्टंट प्राणायाम, इम्पॉर्टंट मेडिटेशन टेक्निक त्या आम्ही टीच करतो। त्या मतलब 12 आवर्स इन अ मंथ, दॅट मच यू शुड गिव इट टू युअर सेल्फ। आणि एक कैंप 7 days कैंप असा, इफ यू आर वॉचिंग दिस, अगर आपको शुरुआत करना है, यू आर अ बिगिनर, तुम्ही मुंबई जाऊन 7 days हेल्थ कैंप ज्वाइन करा। वन ऑफ द बेस्ट कोर्सेज, 7 AM to 7 PM कोर्स होता है वो, लंच इंक्लूडेड, आई मीन फूड इंक्लूडेड, एकोमोडेशन इज ऑल्सो देयर। वहाँ पे आपको सब कुछ समझ आ जाएगा, द इम्पोर्टेंस ऑफ डाइट, इम्पोर्टेंस ऑफ लाइफस्टाइल, and in detail asan pranayam meditation. That course can really help you. So everyone should do 7 days camp. That's my message to everyone. ಓಕೆ, आमच्या ह्या प्रोग्रामास येऊन योगाच्या ಬಗ್ಗೆ मस्त विषयी आम्हास ತಿಳಿಸवले सत। तसे दीपक आणि श्वेता तुम्हास आम्ही प्रीतीपूर्वक धन्यवाद देत असा। तसेच आमचे ह्या प्रोग्राम वीक्षण करत सगळे वीक्षकांस आम्ही प्रीतीपूर्वक धन्यवाद देत असा। आजचे दीपक आणि श्वेता त्यांच्या ಒಟ್ಟು बोलवणं हे आम्हाला एक संक्षिप्तವನ್ನು बोलवत आल्यार योगा म्हटलं आसन मात्र नाही, आम्ही त्याच्यावर प्राणायाम ध्यान ह्या पूर संपूर्ण करताना आमच्या एक आरोग्य एक कंट्रोल तोवत म्हणून आम्हाला कळता। आज आम्ही ह्या कार्यक्रम इथे पूर्णविराम देत असा। सर्वे सज्जन सुखिनो भवन्तु। नमस्ते।